यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे। मी सध्या या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरणापासून साधारणतः 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या राऊतवाडी धबधब्याच्या परिसरामध्ये मी या ठिकाणी आलेलो आहे। हा माझा यूट्यूबचा या ठिकाणी पहिलाच ब्लॉग आहे। मी आजपर्यंत माझ्या यूट्यूब चॅनलवरती अनेक व्हिडिओ केलेले आहेत, पण आज मी या ठिकाणी निसर्गरम्य वातावरणातील राऊतवाडी धबधब्याचा हा पहिलाच ब्लॉग या ठिकाणी करीत आहे। साधारणतः 5 मिनिटांमध्येच मी या ठिकाणी राऊतवाडी धबधब्याच्या परिसरामध्ये जात आहे। आपण या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी राऊतवाडी धबधब्याची या ठिकाणी सुरुवात झालेली आहे। सध्या आम्ही या धबधब्याच्या मुख्य प्रवाहाजवळ जाणार आहोत। या ठिकाणी जाण्यासाठी हा या ठिकाणी मार्ग आहे। या मार्गावरून आम्ही आता सध्या राऊतवाडी धबधब्याकडे या ठिकाणी जात आहोत। आपण या ठिकाणी पाहू शकता, आपल्याला जाण्यासाठी या ठिकाणी पेवर ब्लॉक सुद्धा बसवलेले आहेत। नमस्कार, शब्द स्वराज यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे। मी आज या ठिकाणी शनिवार दिनांक 30 रोजी ही सकाळी साधारणतः 12ची वेळ आहे। मी सध्या कोल्हापूरपासून साधारणतः 58 किलोमीटर आणि राधानगरीपासून 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या राऊतवाडी धबधब्याजवळ आलेलो आहे। सध्या माझ्या पाठीमागे जो प्रवाहित झालेला राऊतवाडी धबधबा आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकताय। गेल्या 5 ते 6 दिवसापासून पावसाने या ठिकाणी विश्रांती घेतलेली आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहणाऱ्या धबधब्याचे स्वरूप थोडेफार कमी झालेले आहे। पण तरीसुद्धा निसर्गाच्या कुशीत वसलेला हा नयनरम्य राऊतवाडी धबधब्याचा परिसर या ठिकाणी आहे। सध्या पाठीमागे निसर्गाच्या कुशीतील प्रवाहित झालेला राऊतवाडी धबधबा आपण या ठिकाणी पाहू शकता। शब्दस्वराज यूट्यूबच्या माध्यमातून या राऊतवाडी धबधब्याचे निसर्गरम्य दृश्य आपण या ठिकाणी पाहू शकता। नमस्कार, मी सध्या राऊतवाडी धबधब्याजवळ या ठिकाणी आलेलो आहे। सध्या माझ्या साईडला पाहू शकताय, या ठिकाणी वरून येणारा निसर्गरम्य वातावरणातील पाणी या ठिकाणी वाहत आहे। दृश्य आपण या ठिकाणी पाहू शकताय, राऊतवाडी धबधब्याची ही सध्या दृश्य आहेत। या ठिकाणी सुंदर अशा निसर्गरम्य कुशीतील हा आनंद सोहळा या ठिकाणी मला घेण्याचा अनुभव या ठिकाणी मी घेत आहे। शब्दस्वराच्या माध्यमातून आपण या निसर्ग सौंदर्याचा आविष्कार आपण या ठिकाणी सध्या पाहत आहात। आजूबाजूला सुंदर अशी झाडी या ठिकाणी पसरलेली आहे। राधानगरी परिसरातील राऊतवाडी परिसरातील सुंदर अशी दृश्ये या ठिकाणी आहेत। या ठिकाणी राऊतवाडी धबधब्याची अत्यंत जवळ आलेलो आहे। माझ्या पाठीमागं साधारणतः 100 फूट उंचीवरून निसर्गरम्य वातावरणातील या ठिकाणी राधानगरी धबधबा या ठिकाणी प्रवाहित झालेला आपण पाहू शकतोय। खूप सुंदर असं निसर्गाचे दृश्य या ठिकाणी आपण पाहू शकतोय। माझ्या पाठीमागे प्रवाहित झालेला हा राधानगरी राऊतवाडी धबधबा। या ठिकाणी राऊतवाडी धबधब्याच्या परिसरामध्ये आलेले आहेत। जाणून घेऊया या राऊतवाडी धबधब्याच्या परिसरामध्ये त्यांना काय वाटतं नेमकं। धबधबा पाहण्यासाठी इथं आलेलो आहे। निसर्गरम्य वातावरण खूप छान वाटते। कधी आला आपण इथे या परिसरामध्ये?
एक बात करा, खूप छान वाटतं तुम्हाला खूप सुंदर वाटतंय. ज्या तरुणांना या निसर्गाच्या खुशीतील खूप अत्यंत आनंद झालेला आहे. जवळपास 1 तासभर या दगडावरती या तरुण मित्र बसलेले आहेत. या दगडावरून त्यांना आपल्या घरी जाऊ नये असं वाटतंय. मला वाटतं निसर्गाच्या खुशीतील इतका आनंदाचा सोहळा त्यांच्या जीवनामध्ये नसेल. अतिशय हा सुंदर परिसर, खूप निसर्गरम्य वातावरणातील हा धबधबा, ज्याप्रमाणे नुकताच जो यूट्यूब व्हायरल झालेला आहे तो शहाजी बापू पाटलांचा जो व्हिडिओ आपण सध्या व्हायरल झालेला पाहतोय. काय ती झाडी, काय ते डोंगर, काय ते हॉटेल, समजा एक नंबर आहे. आणि काय तो राऊतवाडीचा धबधबा, सगळं समजा एक नंबर आहे. धन्यवाद. मी सध्या राऊतवाडी धबधब्याच्या परिसरामध्ये आहे. साधारणतः दुपारी या ठिकाणी 12:30-1ची वेळ आहे. माझ्या पाठीमागं राधानगरी धरणाचे जे पाणी साठलेलं आहे ते साठवणुकी केलेल्या धरणाचा हा परिसर या ठिकाणी पाहू शकता. खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरणातील हे दृश्य आहे. निसर्गाचा अद्भुत चमत्कार आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. सध्या राऊतवाडी धबधब्याच्या जवळ आलेलो आहे. खास करून माझ्या पाठीमागं एक टेम्पो पाहू शकता. याचं खास वैशिष्ट्य म्हणजे मी ज्या परिसरामध्ये आलेलो आहे या ठिकाणी असं मोठं लॉज वगैरे नाही, जिथं राहण्याची सोय नाही, पण तरीसुद्धा या डोंगर माथ्यावरती या ठिकाणी खास लेडीजांच्यासाठी या ठिकाणी कपडे चेंज करण्यासाठी या ठिकाणी चेंजिंग रूम म्हणून या ठिकाणी गाडीची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. पहा किती सुंदर ज्यांचं डोकं असेल, ज्या ठिकाणी ड्रेस चेंज करण्यासाठी एका गाडीची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी केलेली आहे. माझ्या पाठीमागचं हे दृश्य आहे. महाराष्ट्राची संस्कृती घेण्यासाठी ही महाराष्ट्राची संस्कृती खास करून या ठिकाणी घेण्यासारखी आहे. सध्या राधानगरीतल्या हॉटेल पाटीलमध्ये आलेलो आहे. सध्या श्रावण महिना सुरू आहे, त्यामुळे शुद्ध शाकाहारी जेवणाचा, शाकाहारी भोजनाचा मी या ठिकाणी आस्वाद घेणार आहे. अतिशय रुचकर स्वादिष्ट जेवण या ठिकाणी हॉटेल पाटीलमध्ये या ठिकाणी उपलब्ध आहे आणि या शुद्ध शाकाहारी जेवणाचा मी या ठिकाणी आस्वाद घेणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकताय शुद्ध शाकाहारी जेवण.